तर बघू शकता माझी काय काय तयारी चालू आहे ते. इथे मी आमटीसाठी सगळं वाटण घेतलेलं आहे. खोबरं, आलं आणि लसूण हे मी सर्व भाजून घेणार आहे. हे आणलेले आहेत उद्याच्यासाठी. आळूची पानं स्वच्छ आहेत, शेतातून आणलेली आहेत. इथे घेतलेला आहे मी कढीपत्ता स्वच्छ करून. कारलं घेतलेलं आहे कट करून. या मिक्सरच्या भांड्यात मी मिरची आणि लसूण घेतलेला आहे पातोडीच्या वडीसाठी. इथे घेतलेले आहे गवार. इथे घेतलेला आहे कढीसाठी खोबरं, हिरवी मिरची, लसूण आणि आलं. आणि ह्या बॉक्समध्ये मी भेंडी कट करून घेतलेली आहे. भेंडी आणि काकडी म्हणजे आपला उद्या वेळ जादाचा वेळ वाया जाणार नाही. आदल्या दिवशी तयारी करून ठेवली की पटपट स्वयंपाक होतो. व इथे घेतलेला आहे मी पातोडीसाठी वरतून टाकायला खोबरं खिसून ठेवलेलं आहे. व आता मी हे 2 कांदे कट करणार आहे आमटीच्या वाटणासाठी. व इथे घेतलेलं आहे पुरणासाठी विलायची. तर आपली तयारी कशी झाली आहे सांगा कमेंटमध्ये. आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.